आपल्या देशात बऱ्याचदा फार चमत्कारिक गोष्टी घडत असतात. 2004 साली गायिका शमशाद बेगम यांच्या निधनाची बातमी आली. अनेकांनी सविस्तर प्रतिक्रिया दिल्या, श्रद्धांजली वाहिली. आणि गमतीचा भाग असा की या वेळामध्ये आपल्या मुंबईच्या घरामध्ये शमशाद बेगम सकाळचा नाश्ता करत होत्या. मग संगीतकार नौशाद यांनी पुढे येऊन मीडियासमोरचा हा सगळा घोळ निस्तरला. मुळामध्ये ज्या शमशाद बेगम यांचं निधन झालं होतं त्या म्हणजे सायरा बानू यांची आजी. केवळ नावातल्या साम्यामुळे हा सगळा गोंधळ उडाला होता. आणि कदाचित याचं दुसरं कारण असं की प्रसिद्धीपासून खूप दूर अतिशय साधं आयुष्य हे शमशाद बेगम यांनी निवडलं असल्यामुळे अनेक वर्ष आयसोलेशनमध्ये असताना त्यांची कुठलीच खबर कुणालाच नव्हती. शमशाद बेगम यांचा जन्म एका अतिशय कॉन्झर्वेटिव्ह घरात झाला होता. म्हणजे चेहऱ्यावर बुरखा घालायचा आणि मगच गायचं आणि वर्तमानपत्रात नाव नाही आलं पाहिजे, या 2 अटींवरच त्यांच्या वडिलांनी त्यांना गाण्यासाठी परवानगी दिली. आणि वयाच्या 12व्या वर्षीच त्यांनी प्रोफेशनली गायला सुरुवात केली. पुढे प्रोड्युसर पांचोली यांनी त्यांची स्क्रीन टेस्ट घेऊन त्यांना अभिनयासाठी सुद्धा काम देऊ केलं होतं. पण केवळ वडिलांच्या धाकामुळे आयुष्यात पुन्हा त्यांनी कधीच अभिनय केला नाही. माणसानी स्वतःवर कितीही बंधनं घालून घेतली तरी मात्र प्रेमासमोर तो हतबलच असतो. गणपत लाल बट्टो नावाच्या हिंदू मुलावर त्यांचा जीव जडला होता आणि पुढे या दोघांनी सगळ्यांच्या विरोधात जाऊन लग्नही केलं. स्वातंत्र्यपूर्व काळात घेतलेला हा निर्णय हा अतिशय धडाडीचाच म्हणावा लागेल. पण दुर्दैवाने 1955 साली एका रोड ॲक्सिडेंटमध्ये त्यांच्या पतीचा मृत्यू झाला आणि त्या पूर्णपणे खचून गेल्या. मग 1957 मध्ये मेहबूब खान आणि संगीतकार नौशाद या दोघांनी खूप आग्रह करून मदर इंडियासाठी त्यांना गायला लावलं आणि त्यांचं करिअर पुन्हा एकदा रिझ्यूम झालं. लेके पहला पहला प्यार, मेरे पिया गए रंगून, कजरा मोहब्बत वाला, कहीं पे निगाहे कहीं पे निशाना, किती गाण्यांचा उल्लेख करावा. आपल्या मखमली आवाजाच्या जोरावर जवळजवळ 25 ते 30 वर्ष भारतीय चित्रपटावर शमशाद बेगम यांनी अधिराज्य गाजवलं. त्यांच्या काळातल्या हायेस्ट पेड गायिका तर होत्याच, पण त्या वन ऑफ द फर्स्ट प्लेबॅक सिंगर सुद्धा ठरल्या. संगीतकार नौशाद यांनी तर आपल्या सक्सेसचं पूर्ण श्रेय शमशाद बेगम यांना दिलंय. एका रेकॉर्डिंगच्या वेळची आठवण सांगताना ते म्हणतात, जर इतर गायक मायक्रोफोनपासून काही इंचांवर लांब उभं राहून गात असतील तर शमशाद बेगम यांना आम्ही काही फूट लांब उभं राहून गायला सांगायचो. अशा पहाडी आवाजाच्या बेगम साहेबा स्वभावाने मात्र अतिशय वॉर्म आणि सॉफ्ट स्पोकन होत्या. त्या आपल्या चित्रपटांच्या प्रीमियर्सला कधीच गेल्या नाहीत. त्यांनी स्वतःचे फोटोजही कधी कुणाला काढून दिले नाहीत. त्यांचे फोटोज इतके दुर्मिळ होते की त्यांच्या स्वतः गायलेल्या अल्बमच्या कव्हरवर HMV सारख्या कंपनीकडे सुद्धा छापण्यासाठी त्यांचे फोटोज अवेलेबल नव्हते. शमशाद बेगम यांच्या वाट्याला जितकी प्रसिद्धी आणि सन्मान आलाय तेवढा मी कधीच मिळवू शकणार नाही, असं खुद्द लता मंगेशकर म्हणाल्या होत्या. मदन मोहन आणि किशोर कुमार यांच्यासारखे म्युझिशियन सुद्धा त्यांच्या स्ट्रगलिंग डेजमध्ये बेगम साहेबांच्या मागे उभं राहून कोरसही गायलेत. त्याच वेळेला मदन मोहन म्हणायचे की ज्या वेळेला आम्ही संगीतकार बनू तेव्हा मात्र आमच्याकडनं फार पैसे घ्यायचे नाहीत. आणि बेगम साहेबांनी तर खूपच आधी येणाऱ्या काळामध्ये किशोर कुमार हा आघाडीचा पार्श्वगायक होईल अशी भविष्यवाणी सुद्धा वर्तवली होती. आपल्या वयाच्या 94व्या वर्षी मुंबईच्या राहत्या घरामध्ये बेगम साहेबांचं निधन झालं. मी गेल्यानंतर माझे सर्व अंत्यविधी अतिशय साधेपणाने आणि कुठलाही गाजावाजा न करता करावेत हीच त्यांची शेवटची इच्छा होती. आपल्याला पद्मभूषण मिळाल्यानंतरच्या भाषणामध्ये अतिशय भावुक होऊन बेगम साहिबा म्हणाल्या होत्या, मुझे दुआ में याद रखना, मैं आप सबके दिलों में रहना चाहती हूँ.